ॲज अ किड मला मेकअप लावायला अलाउड नव्हतं नॅचरली. सो वेनेवर आई जेव्हा बीट उकडायची कुकरमध्ये तेव्हा शी यूज्ड टू जस्ट गिव्ह मी द एक स्लाइस टू पुट ऑन माय चीक्स. आणि तिथनं दॅट होल बीट टिंट विच इज आर बेस्ट सेलर टुडे, तिथनं ती होल आयडिया स्टार्टेड की let's actually put beetroot extract, mix it with aloe vera and why not make a tint out of it. आणि तेव्हा ॲक्च्युली इंडियामध्ये there was no water tint available, so we were the first movers for that. आणि now आता जेव्हा we have set that trend, actually there are a lot of companies doing water tints in India. किती दिवस गिरवणार आहोत तेच धडे, किती दिवस करणार आहोत मनाविरुद्ध काम. चला करूयात करिअरचे काही वेगळे चॉईसेस, निवडूयात काही हटके ऑड वाटा. हाय, सो माझं नाव आहे निकिता देशपांडे. माझं नाव अमित पाटील. आणि 4 वर्षांपूर्वी आम्ही हा ब्रँड चालू केला. बेसिकली व्हॉट वी डू इज मेक नॅचरल स्किन केअर आणि मेकअप प्रॉडक्ट्स. सो निकिता ॲक्च्युली स्वतः आधी किचनमध्येच प्रोडक्ट्स बनवायची आणि आम्ही फ्ली मार्केट्स करायचो, म्हणजे पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली अशा ठिकाणी जाऊन. तर इट वॉज अन इंस्टाग्राम ब्रँड आधी, तशी सुरुवात झाली आणि ज्या रिपीट ऑर्डर यायला लागल्या मला भरपूर. त्याच्यानंतर तेव्हा मी 3rd इयरमध्ये होतो कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर जेव्हा संपलं 3rd इयर, त्याच्यानंतर मी डिसाइडेड टू लॉन्च आवर ओन वेबसाईट. तेव्हा फायनली आम्ही ऑपरेशन्स चालू केले लानाच्या. सस्टेनेबिलिटीवरती कॉन्व्हर्सेशन स्टार्ट करायचं होतं आणि मेकअप एक चॅनल होता ज्याच्यातनं सुरू करायचं होतं. म्हणजे इवन लहानपणी मी कॅन्डल्स बनवायचे, असा तो छोटासा इंस्टाग्रामवरती बिझनेस चालू केलेला. त्यामुळे ॲज अ किड ओनली मी खूप आर्ट्सी होते, क्रिएटिव्ह मला व्हायला, बिकॉज एनिवेज बाय प्रोफेशन ऑल्सो आम अ डिझायनर. सो इवन इन आमचा कॉलेजचा पूर्ण 4 वर्ष वॉज ऑल अबाउट प्रॅक्टिकल लर्निंग, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस, आणि ऑन्टरप्रिनरशिप वॉज ऑल्सो अ पार्ट ऑफ इट. सो आय थिंक sustainability is what was the main thought. इन सम वे माझ्या आईबाबांना मे बी माहिती होतं, बिकॉज इवन वेन डिझाईन ॲज अ पाथ मी चूज केली तेव्हा पण 12th नंतर दे हॅड मेड मी फिल ऑल द आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सचे फॉर्म्स, बिकॉज दे वर लाईक लेट्स बी सेफ, बिकॉज माहीत नाही काय करणार आहे. बट बाय द टाइम आय चोज दिस, आय थिंक दे वर एक्सपेक्टिंग इट की हां ठीक आहे, एनिवेज थोडंसं काहीतरी वेगळंच असणार आहे करिअर पाथ. अँड लाईक आय सेड, बिझनेस होता म्हणून ॲटलीस्ट माय पेरेंट्स तो दे नेव्हर क्वेश्चन. इन फॅक्ट दे वर व्हेरी व्हेरी सपोर्टिव्ह सुरुवातीपासूनच. माझ्या आणि घरी सेमच आहे. पेरेंट्स आधीपासूनच खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे ऑनेस्टली स्कूलमध्ये मी खूपच बिलो ॲव्हरेज स्टुडंट राहिलो आहे कन्सिस्टंटली. सो तरी दे हॅव बीन अ लॉट असं खूप सपोर्टिव्ह ओव्हर द इयर्स. सो माझ्या घरी सेम रिॲक्शन होती. म्हणजे मी खूप अगदी स्किन केअर मेकअप नाही सांगितलं, बट मी पण माझा बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह वॉज अन ई-कॉमर्स ब्रँड. सो मी तसं एक्सप्लेन केलेलं घरी. सो दे आर ओके विथ इट. सो आय थिंक एक मेजर गोष्ट जी आहे या बिझनेसमध्ये, मी आधी मेन्शन केलं तसं, तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्टच्या मागे एक लायसन्स लागतं. FDA तुम्हाला एक लायसन्स देतं. तर देर आर आता लॉट ऑफ मॅन्युफॅक्चरर्स, आणि एस्पेशली आता इंडस्ट्रीमध्ये अवेअरनेस भरपूर आहे की कोणाकडे जायचं, काय करायचं. आम्ही जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा अनफॉर्च्युनेटली तेवढा अवेअरनेस नव्हता. लाईक माय डॅड बिलॉंग्स टू दिस इंडस्ट्री इन सम लेवल ऑफ म्हणून त्यांनी थोडंसं आम्हाला गाईड केलं की इकडे जा तुम्ही, तिकडे जा. बट इव्हेंच्युअली असे 1-2 एक्सपिरियन्सेस आले आम्हाला वेअर पीपल लिटरली टुक अस फॉर अ राईड की म्हणजे ॲक्च्युली FDAच्या लायसन्सला तुम्हाला गव्हर्मेंट फीज इज ओनली 750 or 700 रुपीज. ठीक आहे, मोर ऑर लेस तुम्हाला थोडंसं जे काय कष्ट पडतात त्याच्यासाठी समबडी माईट चार्ज यू, बट दे कांट चार्ज यू 30,000 or 40,000 फॉर इट, राईट? दॅट्स नॉट द गॅप दॅट यू सपोज टू चार्ज फॉर इट. ऑर जस्ट इवन फॉर्म्युलेशन्स करताना सुद्धा की खूप केअर घ्यायला लागते, बिकॉज तुम्हाला जसं मी म्हटलं तसं प्रॉडक्ट प्रिझर्व करायला लागतो, त्याची शेल्फ लाईफ बघायला लागते, इन्ग्रेडियंट्स एकमेकांबरोबर कसे रिॲक्ट करतायत ह्याचा तुम्हाला अभ्यास करायला लागतो, त्याच्यासाठी सगळ्याला वेळ लागतो. म्हणून थोडंसं थोडंसं डिफिकल्टी तिथे आम्हाला जाणवली. पण लकीली आमचा जो मॅन्युफॅक्चरर आहे ज्यांच्याबरोबर आम्ही सुरुवातीपासूनच काम केलं आहे, त्यांनी खूप सपोर्ट केला ह्याच्यामध्ये. पण थोडासा पेशंटली तिथे आम्हाला घ्यायला लागलं. कधी कोविडमध्ये पण आमचं एक लायसन्स आय थिंक 2.5-3 महिन्यासाठी अडकून होतं. सो तेव्हा पण यू डोंट हॅव अ चॉईस बट टू वेट. सो असे थोडे डिफिकल्टीज येतात. यू हॅव टू बी रिअली पेशंट विथ धिस, एस्पेशली विथ द FDA अँड विथ द रूल्स. पण सुरुवातीचे सगळे कंप्लायन्सेस किंवा मॅन्युफॅक्चरर शोधणं किंवा लॉजिस्टिक्स, ऑपरेशन्स मॅनेज करणं
दॅट वॉज अ चॅलेंजिंग पार्ट एकदम सुरुवातीला. लाईक आय सेड आम्ही खूप यंग स्टार्ट केलं, सो यू नो ॲज अन एक्सपिरियन्स आमच्याकडे काही नव्हता. वी वर लर्निंग ऑन आवर जर्नी. सो इफ यू लुक ॲट द इंडस्ट्री आज असं भरपूर होतं की देर आर लॉट ऑफ ब्रँड्स जे दे कम इन द इंडस्ट्री विथ अ रेडी बिझनेस प्लॅन की ओके अच्छा मला यायचं आहे, मला पुढच्या 6 महिन्यांमध्ये एवढे करायचे आहेत, पुढच्या 1 वर्षात माझा हा प्लॅन आहे. आमच्यासाठी तसं नव्हतं ऑनेस्टली. वी वर लाईक थोडं टेस्टिंग द वॉटर्स, बघूया मे बी हे नाही वर्कआउट झालं तर मास्टर्सला जाऊ वगैरे असे काइंड ऑफ ऑप्शन्स होते. त्यामुळे वी लर्न ऑन आवर वे आणि म्हणून थोडंफार चुका पण झाल्या ऑब्व्हियसली. सो ते सगळं कोप करून स्टील काइंड ऑफ बिकॉज आय टेंड टू बी व्हेरी पेसिमिस्टिक अबाउट सिच्युएशन्स. ही इज रिअली व्हेरी ऑप्टिमिस्टिक. त्यामुळे मला थोडंसं आय थिंक ऑन अ पर्सनल लेवल दॅट वॉज अ चॅलेंज की हाऊ टू फोकस युअर एनर्जी ऑन द राईट थिंग ॲट द राईट टाईम. सो चालू केला बिझनेस तेव्हा वी टूक अ लोन फ्रॉम आवर पेरेंट्स. घरच्यांनी थोडी एक स्टार्टिंगला इनिशियल इन्व्हेस्टमेंट दिली आम्हाला. प्लस आम्ही बिकॉज सगळं स्वतःहून केलं. आता समजा वेबसाईट पण डिझाईन करायची निकितानी स्वतः केली. and there are a lot of cheaper options if you really explore. आता तुम्ही कुठेही जर वेबसाईट डेव्हलप करायला कोणाकडे विचारलं, लोक लाख रुपयाचं बजेट सांगतात डायरेक्टली. त्याच्याशिवाय नाही होणार. बट वी डिड इट इन 10, 15, 20,000 आणि वी कुड डू दॅट बिकॉज सगळं आम्ही स्वतःहून तसं केलं. एव्हरीथिंग आम्ही स्वतःचे स्किल्स तसे डेव्हलप केले की फोटोशूट्स पण इन हाऊस करायचो. बट ऑब्व्हियसली त्याची डाऊनसाईड अशी होती की आम्हाला वेळ लागला टू रीच दॅट लेवल ऑफ परफेक्शन. बट वी लर्न अ लॉट ऑन दॅट जर्नी आणि म्हणून आम्ही सस्टेनेबली तो बिझनेस ग्रो करू शकलो. सो या सगळ्या प्रोडक्ट्सना एक प्रेझर्वेशन सिस्टम, इमल्सिफाईंग सिस्टम लागते बिकॉज नाहीतर 2 वर्षासाठी द प्रोडक्ट इज नॉट गोइंग टू बी सेफ इन अ बॉटल. त्याच्यामध्ये बॅक्टेरिया, मोल्ड ग्रोथ होऊ शकते. सो सुरुवातीला तर वी स्टार्टेड विथ नो वॉटर बेस्ड प्रॉडक्ट. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी कुठल्याही प्रकारचं नव्हतं बिकॉज ऑइल्स आर प्रेझर्वेटिव्स इन देमसेल्व्स. सो सुरुवातीला वी स्टार्टेड विथ जस्ट पावडर बेस्ड प्रॉडक्ट्स ऑर जस्ट ऑइल ब्लेंड्स इन इटसेल्फ. आणि मग हळूहळू वेन वी बिल्ट ऑन आर R&D टीम, वेन वी हॅड फॉर्म्युलेटर्स हू वर गायडिंग अस की कसं एक्झॅक्टली हाऊ टू मेक अ स्टेबल प्रॉडक्ट, हाऊ टू मेक अ सेफ प्रिझर्व्ड प्रॉडक्ट. त्याच्यानंतर वी स्टार्टेड बिल्डिंग ऑन दोज प्रॉडक्ट्स. आणि आत्ता ॲक्च्युली द मोर इम्पॉर्टंट थिंग दॅन एनिथिंग इज कस्टमरला तुमच्या काय पाहिजे हे विचारणं आणि हे जाणून घेणं इज व्हेरी इम्पॉर्टंट. बेसिकली जिथे आम्ही मॅन्युफॅक्चर करतो साताऱ्याला, तिथेच आमची सगळं सॅम्पलिंग, R&D वगैरे मोस्टली तिथे होते. आणि इथे पण आता आमची एक फ्रीलान्सर 2 आहेत ज्यांच्या लॅबमध्ये पण आम्ही प्रोडक्ट्स बनवतो. सो तिथनं आमच्याकडे हे सगळे सॅम्पल्स येतात. म्हणजे आम्ही इव्हॅल्युएट करतो हे सगळे सॅम्पल्स. सो अशी एक सॅम्पल्स येतात माझ्याकडे, ते आम्ही सगळे ट्राय आऊट करतो की ओके जर चांगले असेल तर अप्रुव्हलला जातं. आणि मग अप्रुव्हलनंतर मग प्रोडक्टची स्टेबिलिटी होते, प्रोडक्टचा प्रिझर्वेशनचं म्हणजे नीट प्रिझर्व होतो आहे का नाही प्रोडक्ट ह्याचे क्वालिटी टेस्ट असतात. सो ते मायक्रोला जातं आणि मग ते सगळं झाल्यानंतर मग प्रोडक्टचं लायसन्स अप्लाय होतं. आणि मग लायसन्स अप्रूव्ह झाल्यानंतर मग आमच्या टीमकडे येतं. मग आम्ही पॅकेजिंग त्याचं डेव्हलप करतो, आउटर इनर दोन्ही पण. आणि मग लायसन्स एकदा अप्रूव्ह झालं मग फायनल बॅच घेतली जाते फॅक्टरीमध्ये आणि आमच्याकडे असा फिनिश्ड प्रॉडक्ट येतो कम्प्लिटली. इन टर्म्स ऑफ बिझनेस आम्ही जी ग्रोथ बघितली सिन्स डे 1, कधी मागे नाही पडलो. मंथ ऑन मंथ कंटिन्युअसली रेव्हेन्यू जम्प झाले, बिझनेस वाढला, प्रोडक्ट लाईन्स वाढले, कस्टमर्स केप्ट ऑन इन्क्रीजिंग. दॅट वॉज अ गुड साईन. आम्ही कधीच असं एक स्टॅग्नन्सी पिरियड आला नाही आम्हाला फॉर अ व्हेरी लाँग टाईम इन द बिझनेस. नाहीतर युजली कुठल्याही बिझनेसमध्ये पहिला 1-2-3 वर्षातच कधीतरी एक पिरियड येतो, एक तरी क्वार्टर येतो ज्याच्यात यू सी अ डिप. तसं आमचं कधी झालं नाही. दॅट वॉज अ व्हेरी गुड साईन डेफिनेटली. प्लस रेकग्नेशन जे मिळालं नॉट जस्ट फ्रॉम दिस इंडस्ट्री, आम्हाला पण म्हणजे कधी असं शॉकिंग वाटतं की कुठल्या लोकांपर्यंत प्रोडक्ट्स पोचले आहेत. मी नाव नाही घेऊ शकत, बट देर आर सम व्हेरी बिग पीपल हू बाय प्रोडक्ट्स फ्रॉम अस. दे इनिशियली वॉन्टेड टू इन्व्हेस्ट इन इलाना ॲज वेल. म्हणजे आता मला कधी असं मी विचार पण नव्हता केला की मी असा कुठला एक $1 बिलियन बिझनेसमॅनची समोरासमोर फोनवर बोलीन अँड दे विल बी कीन टू इन्व्हेस्ट इन इलाना. दॅट अगेन वॉज अ गुड बिझनेस साइन ॲज वेल की लोकांना फक्त प्रोडक्टमध्ये पोटेन्शियल नाही आहे पण बिझनेसमध्ये पोटेन्शियल दिसते.
सो आय थिंक सुरुवातीला थोडासा बॅकलॅश तरी होता, म्हणजे इवन आमचे प्रोडक्ट्स हाऊस करायचे त्यांच्या वेबसाईट्सवरती, त्यांच्याकडनं पण असा थोडा फीडबॅक मिळाला आम्हाला की थोडेसे एक्सपेन्सिव्ह आहेत प्रोडक्ट्स, वाय विल समवन बाय फ्रॉम यू वगैरे. पण ते दॅट बॉल गॉट रोलिंग व्हेरी इझिली बिकॉज द प्रॉडक्ट वॉज सो गुड. म्हणजे द बीटंट इज अ व्हेरी गुड एक्झाम्पल. विथ द प्रॉडक्ट्स इट सेल्फ वी वर एबल टू डिफरन्शिएट आवरसेल्व्स इन अ व्हेरी व्हेरी गुड वे. तर आम्ही ट्रेंड सेटिंग प्रॉडक्ट्स लॉन्च करू शकत होतो इन द इंडस्ट्री वेअर बाकीचे लोक तसे प्रॉडक्ट्स बनवत नव्हते तेव्हा. आणि सो दॅट वॉज अ व्हेरी इझी वे टू डिफरन्शिएट आवरसेल्व्स. आणि येस, विथ द प्रॉडक्ट्स ऑनेस्टली माउथ पब्लिसिटीमुळे खूप इफेक्ट होत होता की एकाला आवडलं, तिच्या फ्रेंडला रेकमेंड केलं, तिच्या फ्रेंडला रेकमेंड केलं, आणि असं करत करत ब्रँड ॲक्च्युली बिल्ड होत होतं. कस्टमरला जर अजूनही माहित नाही की इलानाच्या मागे कोण आहे, 20-21 वर्षाच्या मुलांनी चालू केलं. आणि लकीली आम्ही मोठे दिसतो खूप आमच्या वयापेक्षा. लाईक आत्ता पण कोणाला विश्वास नाही बसणार की आम्ही फक्त 24-25 वर्षाचे आहोत. बिकॉज इलाना ॲक्च्युली मीन्स लाईक अ ट्री. सो Like a tree or to grow like a tree. So it is a very beautiful meaning. anything that possesses the quality of a tree. So it's a very beautiful meaning that way. पण आता लोकांना वाटतं इलाना म्हणजे ही आहे. या मला लोक इलाना म्हणतात. सो आय एम लाईक मी नाही आहे इलाना, मी निकिता आहे. खूप लोकांनी ट्राय केलं रिप ऑफ करायला, सेम प्रोडक्ट बनवू विथ अ फॅन्सियर पॅकेजिंग, जास्ती मार्केटिंग फंड्स त्याला अलॉट करून त्यांना विकता येतो. पण एवढा डायरेक्ट इम्पॅक्ट नाही दिसला, कारण की मॅन्युफॅक्चरर बरोबर किंवा तुम्ही ज्या फॉर्म्युलेशन्स डेव्हलप करताय तेवढा जर तुमचा आय पी तुम्ही प्रोटेक्टेड ठेवला तर इट इज व्हेरी डिफिकल्ट. म्हणजे याच्यात कसं आहे, याच्यात पेटंट्स चालत नाहीत. आणि पेटंट्स म्हणजे काय, तुम्ही 1% जरी काहीतरी चेंज केला प्रोडक्टमध्ये तर पेटंट इज नॉट व्हॅलिड, आणि तेवढा चेंज चालतो. माझ्यासाठी मी म्हणेन मोस्टली आय थिंक रिस्क टेकिंग केपेबिलिटी पाहिजे ॲट अ सर्टन लेवल. मी म्हणत नाही की गो ऑल आउट नुसतं रिस्कच घ्या, बट एक काहीतरी केपेबिलिटी लागते. जर खूप घाबरून जर बिझनेस केला तर नाही करतात, तेवढा लवकर एक्सपॅन्ड नाही करतात. प्लस ऑल्सो मेंटेन अ गुड बॅलन्स बिटवीन युअर ऑप्टिमिझम, किती एक लेवल असते, आणि प्रॅक्टिकॅलिटी ॲज वेल. वी ॲक्च्युली मेंटेन दॅट गुड बॅलन्स. म्हणते इकडे 2 लोक आहेत म्हणून, काही लोक जे एकच असतात, ओनली वन फाउंडर इज, त्यांना ते बॅलन्स मेंटेन करायला लागतो. आमच्यात इट्स व्हेरी इझी. निकिता इज क्वाईट प्रॅक्टिकल, पेसिमिस्टिक, आय एम क्वाईट ऑप्टिमिस्टिक. सो तो तसा एक बॅलन्स पण लागतो. जर तुम्हाला पहिल्याच वर्षी जर सक्सेस बघायचा असेल, तुम्हाला एक चांगली ग्रोथ पाहिजे, खूप रिसर्च करा बिफोर एंटरिंग अ बिझनेस. आता कसं आहे, इझी खूप झालं आहे ई कॉमर्स एक ब्रँड बनवणं. आता आपण खूप बघतो, नॉट जस्ट इन दिस इंडस्ट्री बट भरपूर इंडस्ट्रीजमध्ये रोज कंपनीज येतात. रादर इव्हन या इंडस्ट्रीमध्ये आम्ही रोज एक नवीन ब्रँड बघतोय जो येतो, इंस्टाग्राम अकाउंट उघडतंय, ई कॉमर्स वेबसाईट आहे, शिप करतायत. बट तुम्ही कस्टमर्सला काय विकताय, तुमचा प्लॅन काय, लाँग टर्म, हा रिसर्च याच्याबद्दल खूप केला पाहिजे. दॅट इज इम्पॉर्टंट. कारण की बाकी इव्हेंच्युअली बिझनेस प्लॅन जर आपण म्हणलो तर ते बिझनेसमध्ये गेल्यावर तुम्ही ऑटोमॅटिकली शिकता. मी असं खूप एक स्ट्रिक्ट बिझनेस प्लॅनवरून नाही ठरवू शकत की आता मला 5 वर्ष हेच करायचं आहे. बिझनेस प्लॅन्स विल कीप ऑन चेंजिंग एव्हरी मंथ. बिकॉज तुम्ही ते केलं तर यू माइट इवन लूज आउट ऑन द मोर टँजिबल थिंग्स. म्हणजे जर तुम्ही नुसतं बिझनेस केलं तर मे बी तुमची एवढी चांगली टीम डेव्हलप नाही होणार, तुमचे प्रोडक्ट्स थोडे सप्पार असतील. सो ते पण एक इम्पॉर्टंट आहे की नुसतं बिझनेस प्लॅन करून यू कांट हॅव इट ऑल. असं बघितलं आहे की लोक घाबरतात. आयडिया असते त्यांच्याकडे बट इम्प्लिमेंट करायला मे बी घाबरतात. इट्स ऑल्सो इम्पॉर्टंट टू जस्ट गो राईट इन टू इट अँड स्टार्ट एक्सपेरिमेंटिंग. पाहिजे तर तुम्ही छोटी सुरुवात करू शकता आधी, आणि देन मे बी गो बिग, बट इट्स इम्पॉर्टंट टू स्टार्ट. तुम्हाला जर आमची जर्नी आवडली असेल तर प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा, आणि विषय खोलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आमचे प्रोडक्ट जर विकत घ्यायचे असतील आणि चेकआउट करायचे असतील तर शॉप ऑन www.ilana.shop.